झी 24 तास एक पाऊल पुढे। नमस्कार, आज आपण एका अत्यंत महत्वाच्या व्यक्तीची भेट घेणार आहोत। भारताला स्वातंत्र्य मिळालं त्याला 6 दशकांचा काळ उलटला। जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपल्याकडे जेमतेम 30 विद्यापीठं आणि 700 महाविद्यालये होती। आज विद्यापीठांची संख्या 700 झाली आहे आणि कॉलेजेसची संख्या जवळपास 35,000 वर पोहोचली आहे। भारताचा हा सगळा प्रवास ज्यांनी अत्यंत जवळून पाहिला, घडवला, असे काही मोजके शिक्षण तज्ञ आज आपल्या देशात आहेत। त्यातलं एक अग्रगण्य नाव म्हणजेच आजचे आपले पाहुणे डॉक्टर राम ताकोले। डॉक्टर राम ताकोले यांच्याशी आपण आज मुक्त संवाद साधणार आहोत। नमस्कार सर। नमस्कार। हार्ट टू हार्ट मध्ये झी 24 तासच्या सर्व प्रेक्षकांतर्फे आपलं मनपूर्वक स्वागत। धन्यवाद सर। तुमचा जन्म पुरंदरचा, सासवड जवळचा। खर तर सासवडनी महाराष्ट्राला दोन मोठी माणसं, एक शिक्षणतज्ञ आचार्य अत्रे आणि दुसरे आपण। तुमचा जन्म झाला तेव्हा भारत पारतंत्र्यात होता। एकूणच गाव गाडा असा शब्द जो आपण वापरतो तो त्यावेळेला अस्तित्वात होता। काय सांगाल, अनेकदा असं दिसतं आपण मोठेपणी कोण होणार आहोत याची बीजे आपल्या लहानपणच्या संस्कारात असतात, तो काळ आमच्या समोर आमच्या प्रेक्षकांसमोर कसा उभा करा? खर तर मी एका खेडेगावातून आलेला माणूस, जन्म खेडेगावातला, 12-13 वर्ष खेडेगावात गेलेली। इथं वीज नाही, कसली वीज नव्हती, नव्हती कसलंही स्वयंचलित यंत्र नसायचं। म्हणजे तुम्ही जेव्हा अभ्यास केला तो कंदिलाच्या प्रकाशाला आणि दिवटीच्या दिव्याच्या असाच प्रकाश असायचा फक्त तेवढा। आणि खेडेगावात राहायचं, तिथलं जीवन जगायचं आणि तिथल्या निसर्गाशी एकरूप झालं, गाववाड्याशी एकरूप झालेलो। वाड्यावाड्याची तिथली एक विभागणी असायची। एका अर्थानं आम्ही खेडेगावात वाढलेलो होतो, शेतीशी संबंध सगळा जोडलेला। तिथं फक्त आधुनिकता ही फक्त शाळेच्या रूपाने आली होती, तिच्या 4 पुस्तकं तिच्यात दिसायची, त्याच्या पलीकडे काहीच आमचं आधुनिकता नव्हतं। तोपर्यंत तुम्ही रेल्वे नावाचा प्रकार पाहिला? अजिबात पाहिला नव्हता। गाडी सुद्धा एसटी नव्हती, तेव्हा खाजगी गाड्या होत्या, त्या लांबून दिसायच्या आणि आवाज आला की आम्ही टेकडीवर जायचं बघत बसायचं। तेव्हा ती गाडी चालली, आता खाली गेली, आलपली, आता वळ चालली, अशा डोंगर दऱ्यातून जाणारी गाडी आम्ही लांबून पाहतो। आम्हाला तेवढंच मजा वाटायची लहानपणी, हे आमचं जीवन होतं। आणि पहिलं आयुष्य जवळजवळ 12-13 वर्षाचं खेडेगावात गेलं, तिथून सासवडला 2-3 वर्ष, तिथून मग पुण्याला। हा एका अर्थानं प्रवास। भविष्याचा विचार जर म्हणाल तर मला एवढंच माहिती आहे की वडिलांनी सांगितलं होतं की मी वर्णाकरून फायनल पास झालो आणि शिक्षक झालो। तुलाही वर्णाकरून पास झालेलाच, तू शिक्षक होते, शिक्षक होते। कसं होतं घरचं वातावरण? खरं तर आमचं एका अर्थानं आमच्या गावाचं शिवार अत्यंत छोटस, दरिद्री, एका अर्थानं फार श्रीमंत कोणीच नव्हतं। गावाला व्यवस्थित चालायचं, प्रत्येक जण आपला खाऊन पिऊन सुखी असायचा, कष्ट करायचे, बैल असायची, गाई असायच्या, शेळ्या होत्या, सगळं सगळं चालेल, अरे घरात सगळ्या असायच्या सगळ्या गोष्टी। तर त्यामुळे यांच्याबरोबर आमचं सगळं जीवन चाललेलं। आणि त्याच्यानंतरचा जो भाग होता, त्यावेळेला आपल्याला तर काहीतरी काम केलंच पाहिजे, कारण कुटुंब मोठं, श्रीमंती अजिबात नाही, कसल्याच प्रकारचं नव्हतं। त्यामुळे आपण काहीतरी काम केलं पाहिजे। आणि वडिलांनी सांगितलं होतं 7वी झालं पण तू 18 वर्षाचा नाही, त्यावर म्हणून नोकरी लागणार नाही, तोपर्यंत काहीतरी करून आपण शिकू, तेव्हा शिक्षण चालू ठेव। हा, शिक्षण चालू ठेव। मग सासवडला आलो, इथे धडपड करून तिथे शिकत राहिलो, कमी खर्चात कसं राहायचं तेही धडपड झालं। आणि मग अचानक पुण्यात येण्याची संधी मिळाली वडिलांना, ते शिक्षणाधिकारी झाले मुलोद्योगाचे, कारण त्यांना वर्षाला वर्ध्याला जाऊन त्यांना शिक्षण घेता आलं। आणि मग ते जिल्ह्याचे मुलोद्योगाचे शिक्षणाधिकारी म्हणून झाले, म्हणून ते पुण्यात आले। सर, मला पुण्यात थांबून एक प्रश्न असा विचार असं वाटतोय की तुम्ही शिक्षण क्षेत्रात यायला तुमच्या वडिलांचं शिक्षण क्षेत्रात असणं कारणीभूत होत? नक्कीच, नक्कीच। झी 24 तास एक पाऊल पुढे।